नमस्कार, मी अभय गोडसे. मी मंजुषा गोडसे. आणि मी रुद्र गोडसे. आम्ही पहिल्यांदाच साऊंड ऑफ वाईल्ड तर्फे ताडोबाच्या टूरला आलो होतो. आणि पहिल्यांदाच म्हणजे साऊंड ऑफ वाईल्ड तर्फे पहिल्यांदाच नाही, तर ही माझी आयुष्यातली पहिली सफारी. आमची तिघांचीही. लाज वाटते. 1953व्या वर्षी पहिली सफारी करतोय. याचं खरंच खूप वाईट वाटलं, कारण आजपर्यंत मी इतका आनंद कधीच घेतला नव्हता. आनंद म्हणजे अशा अर्थाने की एरवीच्या आपल्या आयुष्यामध्ये इतकं सगळं रुटीनाइज आयुष्य असतं आणि अनिश्चितता सुद्धा असतेच, पण इथे इतकी अनिश्चितता असून सुद्धा त्याच्यामध्ये आम्हाला इतका आनंद मिळाला. म्हणजे वाघ किंवा कुठलाही प्राणी असो, दिसेल का न दिसेल ह्याची कुठलीच शाश्वती नव्हती. पण तरीसुद्धा साऊंड ऑफ वाईल्ड तर्फे खूप प्रयत्न केले गेले आणि आम्हाला उत्तमरित्या रुद्र नावाचा एक वाघ आणि माया नावाची वाघीण अप्रतिमपणे आम्ही बघितलं त्यांना. आणि एक वेगळाच अनुभव आला की त्यांनी जे आमच्याकडे लुक दिले ह्याच्यावरनं लक्षात आलं की इतके आपण तुच्छ आहोत. आणि ते त्यांच्या टेरिटरीमध्ये अशा पद्धतीने फिरत होते की वाटलं की खरंच म्हणजे साऊंड ऑफ वाईल्डच्या कुठल्या तरी याच्यावर मी वाचलं की ॲडव्हेंचर ऑफ सोल. मला खरंच पहिल्यांदाच आयुष्यामध्ये मी माझ्याजवळ गेल्याचा फील आला. आत्म्याचं खूप लांब असेल कदाचित, पण आपण आपल्याजवळ असणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि खूप आनंद झाला. इथून पुढे मी तर ठरवलेलं आहे की प्रत्येक वर्षी कमीत कमी एक तरी टूर अशा प्रकारच्या निसर्गाच्या सान्निध्यात घालवायला पाहिजे. इतकं आयुष्य रुटीनाइज झालंय ना, तर निसर्गाचा आनंद घ्यायलाच विसरलोय आपण. पण इथे आल्यानंतर आम्हाला तो आनंद तिघांनाही खूप मिळाला. जवळून प्राणी बघायला मिळाले आणि इतकं मजा आली ना की आपण नुसतेच फोटोंमध्ये बघत असतो किंवा फिल्म्समध्ये बघत असतो प्राणी, पण इतके जवळ आलेले प्रत्यक्ष प्राणी बघताना खूप आनंद झाला आणि मजा आली. खरंच दरवर्षी फॉरेस्टमध्ये यायलाच पाहिजे, निसर्गामध्ये फिरायला पाहिजे. बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. ती एक शांतता वेगळ्या प्रकारची अनुभवायला मिळते, जी आपल्याला आयुष्यात कधीच मिळत नाही. असं आपण म्हणतो, पण नाही, खरंच नाही मिळत ती. आणि आणखीन एक पॉइंट आउट करायला मला फार चांगलं वाटेल की साऊंड ऑफ वाईल्डची जी मॅनेजिंग आहे सगळी जी आहे ती फारच चांगली आहे. म्हणजे त्यांनी जो स्टे ऑर्गनाईज केला आमच्यासाठी, जे हॉटेल आहे ते फार मस्त आहे. तिथे म्हणजे कोविडची जे आपल्या सगळ्यांच्या मनात जी इतक्या वेळात जी भीती बसली होती, तिथे सगळे प्रिकॉशन्स पाळले जात होते. त्यामुळे आम्ही पण सगळे रिलॅक्स झालो होतो आणि एकदम रिलॅक्सेशननी आमची सगळ्यांची ही टूर कंप्लीट झालेली आहे. आम्हाला मुळातच सगळे जे प्राणी आम्ही जे बघितले ते इतके असं रिअल ह्याच्यात बघणं खूपच वेगळा एक फील देतो आपल्याला एक. सो मला हे फार आवडलं साऊंड ऑफ वाईल्ड थ्रू, आणि मी हे पुढे कंटिन्यू करायचा विचार करतोच आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट की अशा प्रकारचे बाईट्स हे बऱ्याच संस्था मार्केटिंगसाठी घेत असतीलही. साऊंड ऑफ वाईल्ड कशासाठी घेते मला माहीत नाही. मी मात्र मार्केटिंगसाठी ही बाईट देत नाही आहे. तर प्रत्येकाने थोडासा विचार करून आपण आयुष्यात कुठल्या फालतू गोष्टींमध्ये अडकलेलो आहोत, त्याहीपेक्षा निसर्गाच्या सान्निध्यात जितकं राहता आलं तर तुमचंच आयुष्य समृद्ध होईल. हे अनेक लोकांपर्यंत माझा अनुभव सांगण्यासाठी मी हा बाईट देतोय. बाकी साऊंड ऑफ वाईल्ड म्हणजे जंगलात जितकी अनिश्चितता होती त्याच्यापेक्षा साऊंड ऑफ वाईल्डची प्रत्येक गोष्ट ही निश्चित होती. मग ते ट्रॅव्हल असो किंवा स्टे असो किंवा लंच असो किंवा डिनर असो, कुठल्याही प्रकारचं जी काही एक सेवा होती ती अत्यंत अप्रतिम होती. तेव्हा प्रत्येकाने साऊंड ऑफ वाईल्ड तर्फे तर उत्तमच, पण साऊंड ऑफ वाईल्ड तर्फे जमलं जरी नाही तरी प्रत्येकाने अशा प्रकारच्या टूर्स वर्षातनं एकदा तरी कराव्यात अशी माझी विनंती आहे. थँक्यू. धन्यवाद.